अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। आज या ठिकाणी गेले अनेक दिवस 2022-23 मध्ये पंचायत समिती ग्रामपंचायत वित्त आयोगातून निधीची तरतूद केली असतानाही या ठिकाणी सार्वजनिक गाळ विहिरीतले उपसा आणि लोखंडी जाळी बनवा असं निवेदन मी 24 फेब्रुवारीला ग्रामपंचायत निगोडे प्रशासनाला दिलं होतं, परंतु अजूनपर्यंत ग्रामपंचायत प्रशासनाने त्याची दखल घेतली नाही। मला 8 मार्च रोजी पत्र आणून दिलं आणि सांगतायत की त्याच्यामध्ये लिहिलं आहे की आम्ही काम सुरू करू, परंतु या ठिकाणी ग्रामीण पाणी पुरवठा शाखा अभियंता श्रीमती आसबे मॅडम या ठिकाणी काल या तेलवाडी येथे विहिरीची मोजमापं घेऊन गेली, परंतु हे पत्र जर अगोदर 25-26ला दिलं असतं तर या ठिकाणी हे झालं नसतं। या ठिकाणी पंचायत समिती सावंतवाडी यांचा मनमानी कारभार या ठिकाणी चालू आहे। यांचा माननीय गटविकास अधिकारी यांचा कुठच्याही प्रकारे या ठिकाणी ग्रामपंचायतीवर वचक नाही। स्वतःच्या गावामध्ये या ठिकाणी अशा जर घटना घडत असतील आणि या ठिकाणी 2022-23चं काम असताना ग्रामपंचायतीचा ज्यावेळी ग्रामसेवकांचा या ठिकाणी पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी आढावा बैठक होते, मग त्या आढावा बैठकीमध्ये ग्रामसेवकांना ही लोक या ठिकाणी अधिकारी कामं काय आहेत किंवा कामं कुठची पेंडिंग आहे विचारतात, काय जेवायला बोलवतात असा माझा प्रश्न आहे। त्यामुळे या ठिकाणी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो आणि जर या विहिरीचं काम चालू नाही झालं 8 दिवसात तर याच्या पुढे मी या ठिकाणी जिल्हा मुख्य कार्यकारी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।